ऊपर बातों लगे ना खुदे दो तो चिंता करी मत चिरा के इसको क्या है ओके करेंगे ओ बात है ओलिया इतना को बोलो ये तो लगा ओके बोलो हम करे ओके आरंभ होएगी बोले ए जितना हो ए जीवन में मारी कर जागरे बोलित लोकेची झाली पारुले सब उगता हमारा मोहरे बोल मुगा आता ते ढाकी आणि ते हां तुम्ही जे प्रेम बंधने बांधले देतो सगळे मग मोकळी झाली हां किरण तोबिन के बिचे खेळका दिवसाची एक भगवान जानती अजून कोण होतो होतं होतं नाही आमचा घराची हे म्हणत होते तर बुजायला बी आपल्या आपल्या तर पाकून चालली होते अहोदीपा सगळे किरण अहोदीपा तुम्हाला ते इतके बरोबर वा विश्वास लागू नये किरण
Ini adalah